ಎಂತ ಉಂಟ ಕೆಲ್ಲಂ ಭಾರಿ ದಿಗ್ ಬಿಡ್ಲೆ ಒಳ್ಳೆ ಹೋತು ಗಂಜಿ ಊಟ ಗಂಜಿ ಊಟ ಕೆಲ್ಲಂ ಈ पेशे घेतले कुंचे रुचिक जेवण ना केलं ताज्या उठीचे लोणचे आणि एक चटणी छ्या. ಎಂತ ಉಂಟ ಈಗ पेश जेव्यांगे ನಮ್ಮ ಊರ್ತ ನಮ್ಮ ನೀರ್ತ ನಮ್ಮ ಊರ್ತ जेवे या चल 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 अरे ओ पहिले जाऊन बसला रंगा तू कधी राहिलो रे आम्ही तो मिळणार प्रेम मिळणार हा तसे ड्रॉप आम्ही पेश जेवण नाही लिहा अहो का आम्ही टाकत नाही तरी केला बोजा ना ಓ ಮೂರು ಗಂಜಿ ಊಟ ಹಾ ಹಾ जगीचे सट्टे जेवण जायना रे जेवायला नल्ल येते बरोबर आहे ना तू 2 वर्ष शिका गेलो उदा खूप खातो चटणी सुपर चांगलं बरी केला फर्स्ट क्लास नाही रे तू काला बघ कसं बरी कथा रे भूक लागला रे आणि गाणे नको हा जो जो जेवायला पेज वाट रे आता जेवलो नाही यार पेज वाट रे आले अनेक प्लेट पार्सल करी दे किती पुरतून कोणा जेवण जाता रे पण तू पेज वाट तू पुरतून जेवणातल्या वाटचे कोणा किया पोर भाद्रा पानं चांगला रे येणे त्याने येताना पेज वाढ म्हणून अल रे आम्ही पूर्वीसा गेले आणि ते पदर पीजीचा टॉपिक काढू ना ते प्रेज वर्ड नाही साहेबा ते प्रेज द लॉर्ड प्रेस द लॉर्ड गी ते बसलं कडे ते माईक कसा ऐका नसलो रे माईक नाही तुझे कान सोमा ऐका ना दिया इले चिमणे तेल होत ऐकून स्पीकर आणि त्या माईक नाही यार तो एक बाई घडलाय रे बोजा ना हो कोणची चिमणे न गोतले Everyone's hyping, keep it to the mix, cause they all tighten. When you're alive, you never really ever die. No laws, no kings, no need to testify. When you're alive, अरे ओ पहिले जेवण बसला रे जेवायला అవును తో జ్వాల మెంట్ అవును జ్వాల మెంట్ ఇక్కడ మాకి రెండు వెళ్తా ಅದು ಆನ್ ಅವರ್ ಅದೇನೆ ಓಟ್ ಕೊಡ್ಲ रे ಬಟಲ್ ಉಪ್ಪಡಿ ಬಟಲ್ ಉಪ್ಪಡಿ ಮಟ ಆಗದು ಮತ್ತೆ ಯಾದು ಉಂಟು ಬೈದೆ ಅದು ಹೋಗಿ रे भाद्रा पानं चांगला रे त्याने येणे त्याने येताना पेज वाढ म्हणून पूरा गेलो गाडी दूर पेटा ओके वन मोर सेम बघ आई कोणती स्पीकर आणि त्या माईक आणि